हे विषय तो कोणा कंपनी सांगल मला रे तुका ए चलिए हे विषय कोणाका सांगचा ना तशी दला मात्र सोडता गंगू मामा धोपचे नसत रे आणि चंदीना धळे गंगू मिळाले तुम्ही काय गंगू मग सॉरी आता तुका सोडला हे कंचे विषय कोणाका तू कळेल म्हणा रे मागीर मागीरच पळे ना गंगू मामा हा कोणाका सांगना मिगेल मम्माक मात्र सांगता तुगेल मम्मा कोय तुगेल मम्मा सांगला रे ता काही हेंची गती हुई रे बदेश मिगेल मम्माक बुद्धी शिकैत रे वाव सुपर थँक यू गंगू मम्मा कसं मला रे मिगेल मम भारी जोरस मिगेल पशी शक्तिशाली कोणी ना म्हणजे हंकार तक्का प्लीज तुम्ही दोघे मिगेल अट्टी येती मिगेल मम्माक बुद्धी शिकैती प्लीज ही कंचन मने चल्ली रे प्लीज गंगो हाँ रिक्वेस्ट करते से ये पंचियन मिगेल मम्मा बुद्धि सिखाइए प्लीज दायत आम्ही तुक हेल्प करता ती जाल्यार हे विषय तो कोणाका सांगचा ना जा पिंकी प्रॉमिस हाँ पन्ना का संगना प्लीज ये येती अमनिया का मग सोनो चुनका भिऊ नग चंदी गंगो तमगेल फ्रेंड गल्ला आमके हेल्प करता या वचा ये ते पुलिस हमको मुश्किल वे तू है खई तो अयो हा पुंडलिका बदमाश तुका कितले दिवस तुकून सोदीत आशिल्ली आमी मेळ्ळे नवे आनी तू मेळ्ळे तो हा मामा विक्रम मामा आमगे ते तसिला हाची हे तुगल विक्रम मामूची गंगो दान तुको भिवाचे सिलेक्ट दिवस तेकड कसं पळयता हेकड पळय तू आनी तुगेल फ्रेंडान अशी जागो हे न्ही जैल सांगू तुमका कॉन्स्टेबल्स हांग तांडून हराती ए पुंडलिका उल्लोच कसं नसले री जैलाक तुगेल बायल चढू येतात नव्हे थंय उरलय हंग उल्लोचाक तू खंयचे योग्य ते ना नीचा थू इन्स्पेक्टर अंतु मिगेल कसने चूकी ना हे पूरा आइडिया हागेले उल्लोच कसं नसले री स्टेशन अंतु हंगने यही अति बदमाश अयो पुलिस माम मिगेल अन्नका हरनका प्लीज तुगल अन्नका बुद्धि सिकोचा कोणक दायनी नवे तशी दावनो पोलीस माम तक बुद्धि सिकैता बुद्धि सिकले मगिरी घरा येतल देत्वे मका आन दाई हळे मा कांस्टेबल्स अरेस्ट देम